कलर्स मराठीवरील बाळूमामाच्या नावानं चांग भलं या मालिकेच्या 8 जूनच्या भागात सत्यवा बसलेली असताना तिला समोर बाळू आल्याचा भास होतो आणि त्यानंतर ती बाळूला लग्नावरून जाब विचारते. त्यावर बाळू लग्नासाठी आताही तयार नसल्याचं सांगतो. शिवाय तुझ्या आयुष्याचं भलं व्हायचं असेल तर माझ्यासोबत लग्नाचा विषय डोक्यातून काढून टाक असंही तो सांगतो. त्यावर सत्यवा बोलते की मी लग्न करणार तर तुमच्याशीच, नाहीतर आयुष्यभर बिन लग्नाची राहील. तिला हे सगळं घडलंय असं भासत असतं तेव्हा तिथे सुंदरा येते. त्यानंतर तात्या मायप्पा आणि भीमाला तलावावर बाळूसोबत घडलेला प्रकार सांगतो आणि त्याला बघून त्या बायका काही बोलू लागल्या म्हणून बाळूने काहीतरी चेटूक केलं ज्यामुळे नंतर त्या बायका एकमेकांचा जीव घेऊ लागल्या असं तात्या सांगतो. त्यानंतर तात्या तोच प्रकार पंचांना देखील येऊन सांगतो. तिथे त्यांना तात्यावर विश्वास बसत नाही. मायप्पा तात्याने सांगितलेली ही गोष्ट घरी येऊन सगळ्यांना सांगतो. त्यावर सगळ्यांनाच धक्का बसतो. सुंदरा मात्र बाळू असं काही करणार नाही असं म्हणते. त्यावर गावातली लोक पण असं म्हणतायत की बाळू खरंच चेटूक करतो असं हिरप्पा तिथे सांगतो. शिवाय काही लोक त्याच्या पाया देखील पडतात असंही तो म्हणतो. इथे बाळू घरी आल्यानंतर मायप्पा आणि हिरप्पा त्याला तलावावर काय झालं त्याविषयी विचारतात. त्यावर सुंदरा त्याला तू तलावावर पोरींची खोडी काढलीस का असं विचारते. त्यावर बाळू नाही म्हणतो. मात्र तात्याने बाळूने पोरींवर भूत सोडल्याचं सांगितल्याचं मायप्पा सांगतो. त्यावर बाळू त्या प्रकाराला हो म्हणतो. बाळू त्याच्याकडे असलेल्या शक्तींचा अयोग्य वापर करतोय का, त्यामुळे गावातल्या लोकांना त्रास होणार आहे का हे बघण्यासाठी पहा बाळूमावाच्या नावानं चांग भलं सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता फक्त कलर्स मराठीवर. आणि मराठी टेलिव्हिजनच्या ताज्या घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबझ.